बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. समयाच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर बी गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले, सुमी तुझे सवय असा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये, देवाचे आम्हा माये, पापियां आम्हा खातीर पापियांका विनंती ती कर, विनंती आता आणि कर, आमच्या आता आणि मरणाच्या वेळार आमच्या आमेन. मरणाच्या काळार आमेन. आबळे सुमेचे साकर, तुझ्या सौदाप्रमाणे म्हणजे ते जावं. नमान मरिये कृपेन भरले, समुद्र सवय असा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियांका ती विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो. आणि आमचे मध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले, समुद्र सवय असा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियांका ती विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन. भाग्यवंती देवाचे माई, आम्हा पसोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही पोहोचोमच्या खातीर. मागिया ये सम्या भडव्यान बरी खबर बरी दिल्यावर बी खबर तुझ्या बी पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले मनुष्यपण आम्ही घेतलेले जगा झाल्या जण त्याच्या झाल्या कष्टा त्या आणि कष्टाने कुर्सावर बी कुर्सावर जुवानपणाच्या आनंदात लहानपणाच्या आम्ही आनंदात पावशे तुझी कृपा आमच्या कृपा अंतस्करणाने आमच्या वत म्हणून अंतःकरणाने आम्ही होत मागता. म्हणून मागता. त्याच त्याच ख्रिस्त ख्रिस्तांच्या आमच्या सम्यामरी फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं दिन तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं दिन तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं दिन तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या देवा गेल्या स्त्रियांचे बडव्या मुझे हृदय रखण्या मक्का हृदय दिलाय. तुमच्या मक्का तुझ्या दिला तब्येत दयेला म्हणजे मोत सोडाय मोत सोडाय राख खराक सांभाळ आणि बाल सलय आमेन. सलोय आमेन. शासनासो विषय दितांका येसुम्या काही सम्या निरंतर आणि नंतर प्रकाशांचे प्रकाशांचे फांपदी प्रापंती समाधान ते विषय घेऊन समाधानांती दी. विषय घेऊन दे. आमेन. आमेन. श्रेष्ठ बडव्या साम गेली आमच्या भगवंती सुजात बिन आमका गेली सांभाळ आमच्या देवसराच्या आत्मनिर्जात आमका कटापणाचे सांभाळ पण पासांचे आडी देवसाच्या अहंकार आधार कटापणाचे दे निपासांचे समजवतांका आमका फरमाव आधार देऊन दे फळातून मागता सैन्य आणि तू या देव सर्गावेल्या फरमावली फौजीच्या म्हणून कुवारा निवडावून मागता आणि आत्मे तो बिबाडव सतींच्या संसार फौजींच्या विसरल्या कुवारा आत्मे सैताना बिबाडो अंताच्या संसारा हेरा फौजींच्या कोट्यात देवाचे सैतानाक आणि पदवी खोट्या खोडाक आत्म्याक लोटून देवाच्या घाला आमेन. पदवी नेमकडाक लोटून उडे. आमेन. सत्मानता देवाक सर्व पदवीदार बापाक उभा आणि पृथ्वीच्या रचणारा चार आणि असणारा जेजू ख्रिस्त जेजू ख्रिस्ता त्याच्या एकलाच त्याच्या पुता एकल्याच होता आमच्या सम्या आमच्या सम्या जो पवित्र जो आत्म्यावर पवित्र गर्भीन गर्भीन सबवलो पावलो अवतार येतात पण जन्माला येतात जन्मालो पॉन्स पिलाता काळताने पंच कसोसले ताने कसोसले सका कुडसाळ सका जोडलो कुसास मला पेटलो तो अंतकाने मेलो आणि केपलो टकाने के पिलो तो तो मेल्ल्यामध्ये मेल्यामध्ये देवलो देवलो त्या दिसा तिसऱ्या दिवसा मेल्ल्यातल्या मेल्यांचे जीवन झालो सरगार सोडलो सरकार सरलो तर पदवीदार पदवीदार देवपचार जेव्हा बसला बसला सैतान सैतान जिव्यांची आणि जिव्यांची मेल्ल्यांची मुनसबी करून घेतलो पेतलो सत मानता पवित्र आत्म्या कातोलिक पवित्र सभे कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकतार भक्तांचो एकता हक्काचे बक्षाणे हक्काचे बक्षाने कुडीचे जीवनपण जीवन आणि ससनाचे ससनाचे जीवित जीवित आमेन. आमेन. थोड्या दिवसा आधी एक बहीण गर्भेस्ते तिका अचानक ब्लिडिंग सुरू झालंय आणि तक्षण तिने तुझ्या आवयक फोन केलाय आणि आवयन एका मागण्याच्या मनुष्याक फोन केलाय आणि त्या मागण्याच्या मनुष्यान सांगले की कंटिन्यू सतमानता म्हणले मागण्या म्हणया आणि खंडीत जावन देव काकोळ दाखयतलो खंडीत जावन अजाब घडतले आणि त्यांनी कंटिन्यू सतमानता म्हणले मागणे सुरू केले. 4 कण मुग देताना दुवेसो कॉल येयलो आवयक ब्लिडिंग रावला आता सगळे समजला म्हणून या सतमानता म्हणल्या मागण्यान मस्त सकत असा. या सतमानता म्हणल्या मागण्यात अजाब घडता. हे सतमानता म्हणले मागणे आम्ही भोव भवाडतान घट्ट ताळ्यान आणि तितले मात्र नाही हर एक उतरा आम्ही समजून घेऊन काळजान तावन आम्ही उसारूंक जाय. सतमानता म्हणले मागणे देवसराच्या हर एक खोट्या सक्ते विरोध झुजूंक शकता. त्या देखून आम्ही सांगता म्हणून परत एक पटी सतमानता म्हणले मागणे परत घट्ट तळ्यान
अर्थाभरित तरान सुखासेन सांगता म्हणूया सतमंता देवाक सर पददार बाप्पा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकल्याच पुता आमच्या सम्याक जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभवलो ओंकार मरियेताऊन जन्मलो पॉन्स पिलाते काल तने सोसले ताका कुर्साल जडलो तो मेलो तिसऱ्या दिसा मेदल्यांतलो जीवन जालो सर्गार सडलो सर पददार देवबापाच्या उज्याक बसलो थंय तान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबी करून घेतलो सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकतांचे बक्षणे थोडेचे जिवंतपण आणि ससनाचे जिवीत आमेन परत एक पटी आमचे सगळे उणेपण आयचे सगळे गरजो आयचो सगळो दीस आज आम्ही काही पुरा वेता ते सगळे त्या सोम्याच्या हातान बेठान देऊन घट्ट तळ्यान परत एक पटी येंस मागणे आज आमच्या जिवितान खंयचे असंभव म्हणले आसा खंयच्या जाग्यार आम्ही अडकून पडल्या आज ते सगळे समर्पण दिन परत एक पटी यंस मागणे सांगता म्हणूया सतमंता देवाक सर्व पददार बाप्पा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुताक आमच्या सम्याक जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभावलो ओंकार मरियेताऊन जन्मलो पिलाते काल तने एकल्यास सोसले ताका कुर्साल जडलो मेलो ताका आणि केपलो मेल्ल्यामध्ये देवलो त्या दिसा मेल्ल्यांतलो जीवन जालो सर्गार सडलो सर पददार देवबापाच्या उज्याक बसला थंय तान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबी करून घेतलो सतमंता पवित्र कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकतार पातकांचे बक्षणे जिवंत आणि ससनाचे जिवीत आमेन आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां ये तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारात जाव करतो ग्रास अजून कधी आणि आम्ही आमचे सुटलेल्या बक्षिता तशी आमची पदकां बघत आणि आमकां ताळणेन नाका वाईट आणि आमकां निवार नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सोवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची नाही आम्हा पप्यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सोवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची नाही आम्हा पप्यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सोवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाचे मये आम्हा पप्यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आता आणि सदा सर्वदा आमेन एक घडीभर आमचे दोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया या मंगळाराच्या दिसा त्या सोम्याच्या हजरपणान परत आम्ही आयल्या आमका त्याच्या हजरपणात आढळलो तोच सोमी वर्तो ताच्या नावाक जावं महिमा जावं होगळा जावं स्तुती सदा सर्वदा Isaiah chapter 30:21 Isaiah
chapter 30, 21. देवाचे उत्तर म्हणता, जावं तूं उजव्याक वेताना, जावं तूं दाव्याक वेताना. आज या मंगळाराच्या दिसा तो जेजू तुका या घडये म्हणते आसा. या घडये देवाचे जिवे उतर आज आमच्या लागी हर एकल्या लागी उलयते आसता. देवाचे जिवे उतर, जिवे उतर, जीव असले उतर. जेजू म्हणालो, सर्ग आणि संसार सरत पण मुझे उतर कधीच सरत ना. सदां स्थिर आसा ते उतर. ते उतर आज सांगता, आज तू उजव्याकोस या दाव्याकोस, तू मुखार होस वा फाटी होस, ख्रिश्चन जाल्यार होस. आज तुझे फाटल्यान तुझे कान ही उतर ऐकतले. हे सतीवाद तिचेरच तू चलून वस. ही वाट, या वाटेचेर तुवें चलून गेल्यार तू शेवटाक पावताय. आज या लैंद्रसल्या एकल्यांक हे उतर घटायचे उतर. आज या उतराचेर बरोवसो दवरिसय. हे उतर आज आमकां सांगता, आज तुवें वसजय वचल्ली वाट तो पवित्र आत्मो तुका चलोवन व्हरता, सांगून दिता. आज एक भयणीन म्हाका फोन केलो. ते गावाक गेल्या आणि गावांत तुजे कालेगी डॉक्युमेंट्साचे समस्ये सुमार तेंपार जावन कोणेगी अडचण दवरले आणि कितेंय वाट कळनातली. आणि तिका घरात एक इलेक्ट्रिशियनाची गरज असली. हे 2 इंटेन्शना. आणि ते म्हणता एक सिंपल टेस्ट म्हणे, आज हांव वेताना हांवें खंय वचजय, कितें करीजय, ते सगळे देवान कोणाच्या नाही तर कोणाच्या रितीन म्हाका सांगून दिले. हांवें खंय वचजय, कितें करीजय आसले, ते सगळे काम जाले. सगळे त्या देवाच्या आधारान काम जाले. घराक एका खंयच्या कामाक इलेक्ट्रिशियन जायचे आसलो आणि ती हर एका वेळार त्या बसाचेर या खंय सरतना पयले जेजूचे आमलीक रगत मागून घेता. आणि मागण्यारच आसा ती भयण, बरी मागण्याची भयण ती. आणि ती म्हणता, हांव आसल्या त्या बसार एक धर्म भयण मेळ्ळी आणि ती म्हजे लागीं उलोवंक लागली. आणि तेजे लागीं उलयता तिने म्हाका सांगले, अरे तुका असल्या व्यक्तीचो कॉन्टॅक्ट दिता आणि तो तुका हेल्प करतलो. ते म्हणता, म्हाका गेल्ल्या कडेन सोमी कोणाक कुमकेक धरता, कित्याक तो सोमी आमच्या आदाराक आसा. हर एका दिसा तोच सोमी तिच्या आदाराक आसलो. आज या मंगळाराच्या दिसा तुझ्या आणि म्हज्या आदाराक आसा. तोच सोमी तिका चलोन व्हेल्लो. तिका खंयच्या ऑफिसरा लागीं वचजय, खंयच्या ऑफिसांत वचजय, दाखोवन दिल्लो तोच स्वामी आज आमकां चलोवन व्हरता. जाता जाल्यार आमचे मायकान म्यूट करया. जाता जाल्यार दोनी हात आमच्या वयर उबारया. आज त्या सोम्याच्या आदारा पासून आमी अर्घा दिवया. आज विश्वास या. आज तू उजव्याक या दाव्याक वस, मुखार फाटी वस, केशीर जाल्यार वस.
तो खंयचे इम्पॉर्टंट काम करूंक वताय, जावंक परत इंटरव्यूक वताय. आज त्या इंटरव्यूत वेतना तुझे माइंड ब्लँक जाला जावंक पुरो. आज येऊ तर क्लेम कर माग, थंयसर कितें जबाब दी जंय तो पवित्र आत्मा तुज्या मतीक घालतलो. तो पवित्र आत्मा तुज्या मतीक घालतलो. तो पवित्र आत्मा आज मागोंक जाय. पवित्र आत्म्या, आज तू म्हाका चलोवन व्हर. आज तू म्हाका सांगून दी पवित्र आत्म्या, हांवें कितें उलय जंय, कशें उलय जंय, सगळें पवित्र आत्म्या तू म्हाका सांगून दी. तू म्हाका आज सांगून दी. आज या मंगळाच्या दिसा तू म्हाका सगळें उडासा काड. हांवें कितें सांगत जाय. जॉन 14:25 पूण म्हजे नांवी वापस तुमकां एक मजतदार पठयतलो. तो पवित्र आत्मो तुमकां सगळें शिकयतलो. आनी हांवें तुमकां सांगलां ते सगळे उडासा काडटलो. सगळे उडासा काडटलो. आमकां आमच्या मतीक ते उडासा काडचे ते पवित्र आत्म्याक दोनी हात वयर उबारया आनी त्या पवित्र आत्म्या लागीं मागया. आज यो मंगळाराचो दीस देवाचे उतर सांगता त्या प्रमाणे आयसाया 30:21 पवित्र आत्म्या तुजो ताळो म्हाका आयकोंक दी. आज तुजो ताळो हांवें वळखून घेवंक दी. आज तुजो ताळो वळखून घेवन त्या उतरा प्रमाणे चलोंक म्हाका कृपा दी म्हूण आमी मागया. हालेलुया, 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 हालेलुया. यशियाला बरादी बरा शिराला बरादी बरा शिरा बरादी गिरा बरादी बरा शिरा बरा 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 हालेलुया, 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 ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुज्या अति मोगाच्या पुताच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्ण परत सांगता म्हणूया. ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताच्या आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णपासून आज या मग्न वेळाक जाता जाल्यार आमी सगळे दिंबेर पडया. कितलो वेळ जाता जाता एक सॅक्रिफायस जावन दोनी हात आमचे वयर उबारया आनी आज विशेष रान आज मागया सगळ्या गरजा पासत मागया. कोणाक परत दिंबे मोडो जाता दिंबे मोडया. जेनेसिस 28:4 आज देवाचे उतर आमकां म्हणटा. आज आशीर्वादाची भुरगीं आमकां करता. आज आशीर्वादाची भुरगीं आमी गेल्ल्या जाग्यार आज ताचे आशीर्वादां देवून येवचे पासत मागया. या मंगळाच्या दिसाचे आशीर्वाद आज आमी अनुभव करच्या पासत मागया. सांगता म्हणून येवता 3 फावटी क्लेम करया. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझे संततीक अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद आणि हरशीं तू वस्ती करून आसाय तो अब्राहमाक बसयल्लो देश तुझे अधीन जावं.
जेनेसिस 28:4 Genesis 28:4. तुका आणि तुका तुझे आणि तुझ्या संततीक संततीक अब्राहमान दिलेलो आशीर्वाद आशीर्वाद देव आणि आणि अशे तू अशे तू वस्ती करून वस्ती असा करून अब्राहमाक जो वचयलोले अब्राहमाक तुझ्या अब्राहमाक बसयलो अधीन देश जावं. बसयलो तुझे देश अधीन तुझ्या जावं. अधीन जावं. जेनेसिस 28:4 Genesis तुका 28:4. आणि तुका तुझे आणि आणि तुझ्या तुझे संततीक संतती अब्राहमाक अब्राहमाक दिलेलो दिलेलो आशीर्वाद आशीर्वाद दे अशे आणि तू अशी तू वस्ती आणि वस्ती करून अशे करून तू असा वस्ती असा करून जो असाय जो अब्राहमान अब्राहमाक बसयलो देश बसयलो तुझे देश तुझे अधीन अधीन जाव. जावं. सगळे दादले सांगाता म्हणल्यार म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पश्चावा कष्टांच्या मरिफात पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पश्चावा कष्टांच्या मरिफात पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पश्चावा कष्टांच्या मरिफात पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कठीण कष्टांच्या पश्चावा कष्टांच्या मरिफात पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कठीण कष्टांच्या पश्चावा कष्टांच्या पशावा मरिफात मरिफात यार यार आमची यार आणि यार सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पश्चावा कष्टांच्या मरिफात पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कठीण कष्टांच्या पश्चावा कष्टांच्या पशावा मरिफात मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पश्चावा कष्टांच्या मरिफात पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पश्चावा कष्टांच्या मरिफात पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. ससनाच्या बापा हांव तुका हांव तुका बटयता तुझ्या बटयता अति तुझ्या मोगाच्या अति पुताची मोगाच्या आमच्या पुताची समयाने आमच्या सिल्वंदरा सत्याने जेजू सिल्वंदरा जेजू क्रिस्ताची ख्रिस्ताची कूड आणि कूड रगत आणि आत्मा आणि देवपण आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरकपणापासून या दुसऱ्या कणान आमच्या भुरग्यांक सोम्याच्या समर्पण देवया युवा जणांक सोम्याच्या तान भेटन देवया आज माग्या विषयी सरान कितली भुरगीं वायट बिटे संपडल्यात वायट संगतपणान संपडल्यात अस्कत जाल्यात शिकपांत अस्कत आसात फुडारा पासून मागून आसात कितले भुरगीं सैरीक सत्य आसात कितले भुरगीं डिप्रेशन आसात पिड्यांत आसात आज स्कॉलरशिपा पासून ट्राय करन आसात आज कितले जणांचे एक्झामाचे पैसे बांधून जावना आज विशेष समर्पण देवया कितले भुरगीं आज रॉंग रिलेशनशिपात आसात आज कितले भुरगे सुख करते आसात तांकां असं कळीत ना वाईट करते आसात म्हणून आज विशेष सरान सोम्याच्या तान बिठन देवया आज त्या हर एका भुरग्याची काकूळ ताकावचे पासून माग्या कितली भुरगीं देवातान पयस आसात मागणे नाका मीस नाका रजार नाका आज विशेष सरान त्या भुरग्यांचे आत्मे सोम्याच्या हातान समर्पण दिवन सांगाता मिळून हे उत्तर 3 फाटी क्लेम करूया हबाकुक 3:19 सर्वेस्पोर मुझो देव मुझे बोल तो मुझे पाय तो मुझे मेरवाच्या पाय पायासारखे मेरवाच्या सुशोधित करतलो सुशोधित आणि करतलो उंचायेर आणि म्हजी उंचायेर पावलां म्हजी दवरूंक पावलां लायतलो दवरूंक लायतलो हबाकुक 3:19 सर्वेस्पोर मुझो सर्वेस्पोर देव मुझो मुझे देव बोल मुझे तो बोल मुझे तो पाय मुझे पाय मेरवाच्या मेरवाच्या पायासारखे सुशोधित पायासारखे करतलो सुशोधित आणि करतलो उंचायेर आणि म्हजी उंचायेर पावलां म्हजी दवरूंक पावलां दवरूंक लायतलो लायतलो हबाकुक 3:19 सर्वेस्पोर मुझो मुझे देव बोल मुझे तो बोल मुझे पाय तो मुझे मेरवाच्या पाय पायासारखे मेरवाच्या सुशोधित पायासारखे करतलो सुशोधित आणि करतलो उंचायेर आणि म्हजी उंचायेर म्हजी पावलां दवरूंक लायतलो लायतलो. सगळे स्त्रियो सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये पास आमची आणि सगळ्या संसाराची या काकूळ संसाराची कर काकूट बापा कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये पास आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूट बापा कर बापा जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टाच्या पशामध्ये पास आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर बापा काकूट कर बापा जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टाच्या पशामध्ये पशामध्ये पास आमची आणि आमचे सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूट बापा कर बोल बापा उडल्या थाळ्यावर म्हणया जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशामध्ये पास कष्टाच्या पशामध्ये पास आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूट बापा कर बापा जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशामध्ये कष्टाच्या पशामध्ये पास आमची आणि आमचे सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूट बापा कर बापा जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये पास आमची आणि आमचे सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूट बापा कर बापा जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये पास आमची आणि आमचे आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकूट कर कर बापा बापा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमची आणि आमचे सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूलत कर संसाराची बाप्पा. काकलूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पास पास आमची आणि आमचे सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूलत कर संसाराची बाप्पा. काकलूत कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा हांव बाप्पा तुका हांव भेटयता भेटयता ती मोगाच्या पुताची आमच्या समय आणि सडवंतरा जेजू ख्रिस्ताची रगत पुराणी रगत देवपण किती काकूलीच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणापासून तिसऱ्या ज्ञान संसारातल्या हर एका पिढ्याचा समर्पण मागया. कितले जण आयसीयू असतात, सिरियस असतात, कॅन्सर पिढीन कष्ट असतात, जांपरो वर्ष मेडिसिन घेऊन असतात, कितले जण किमो घेऊन असतात, रेडिओथेरपी घेऊन असतात, रेडिओलॉजी आज क्षेत्रात समर्पण देऊन मागया. कितले जण ट्युमर सांभाळा, सिस्टर सांभाळा, फायब्रॉइड सांभाळा, पीसीओडी समस्ये भुरग्यांच्या दिनापासून मागून असतात, शिराचे प्रॉब्लेम, शिरो सुचतात, दांतांचे प्रॉब्लेम, लिव्हरचे प्रॉब्लेम, किडनीचे समस्ये, पोट बल्जिंग सत्तेसा, मोशनचे समस्ये समयाच्या तान भेटून दिव्या. पाठीचे कण्याचे दुख, L4, L5, L6 कंप्रेसला या गॅप असा, सायकॅट्रिक इश्यूज सगळ्या पिढे समयाच्या तान भेटून दिव्या. कितले जणांचे घाई कोण जायना, ब्लड शुगर कंट्रोल केना, वर्षांत मेडिसिन घेऊन असतात. देवाचे उत्तर आज क्लेम करताना विश्वास या उतरात सखत असे. हे उत्तर त्या उतरात जीव असा. ते उत्तर आम्ही उसारताना त्या उतरात असलो जीव आमच्या पिढेक वखोद जाऊन बदलता. देवाचे उत्तर खरे उत्तर, जीवे उत्तर, ते उत्तर क्लेम कर. 3 फाटी उसार्या विजडम 16:12 कित्या कसलो आलो बरी करू सकना सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान सर्वच तांका बरी केली. विजडम 16:12 कित्या कसलो आलो बरी करू सकना सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान तांका बरी केली. विजडम 16:12 कित्या कसलो आलो बरी करू सकना सगळे बरे करता तुझ्या बरी केली. सगळे दादले सांगता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये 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 शासनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता ती मोगाच्या पुताची आमच्या समय आणि सडवंतरा जेजू आणि रगत आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरीपणापासून या कणान समर्पण देऊन मागया. कितले जण आज कामाचे समस्ये, फायनान्शियल प्रॉब्लेम, एम्प्लॉयर कष्ट येतात, दग देतात, केस गेल्या रिलीज देतात नात, फायनल इंडेमनिटी देतात नात, कितले जण इन्क्रिमेंटापासून मागून असतात,
प्रमोशना पासून मागून आसा त्या सगळ्यांक समयाच्या तान भेटून दिवया. जाग्याचे पेपराचे डॉक्युमेंटचे समस्ये वर्सा जावन कोर्टान केस चालून आसा. आज विशेष सगळे समयाच्या तान भेटून दिवया. आज कोणा फसयला फट केस गेल्या आज जावंक पुरो कोण आज सुख जाल्या आज पश्चाताप पावल्या विशेष मागया तांचे जिवितान सुम्याची काकूट देवून येवचे पासून दोन्ही हात वयर बारया. विशेष कोण आज कितले भणी आज या कितले जण काम करच्या कडे जावंक पुरो कोणी ब्लॅकमेल करते आसात जावंक पुरो तांचेर वायट दोळो दवरला. आज विंगड तराचे कष्ट दिवन आसात. सगळ्याक समजायचं समर्पण सांगा मला नेऊ तर 3 फावटी क्लेम करया. लूक 10:19 पळया सरप आणि दुश्मनाचे सगळे बळस पांयां तळाव हांवें तुमकां पदवी दिल्या आणि कितेंच तुमकां बाधक करचें ना. लूक 10:19 पळया सरप आणि दुश्मनाचे सगळे बळस पांयां तळाव हांवें तुमकां पदवी दिल्या आणि कितेंच तुमकां बाधक करचें ना. लूक 10:19 पळया सरप आणि दुश्मनाचे सगळे बळस पांयां तळाव हांवें तुमकां पदवी दिल्या आणि कितेंच तुमकां बाधक करचें ना. सगळ्यो स्त्रियो सांगात मेळून जेजूच्या कठीण पाशावावरी पाद आमच्या सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी आणि पाद सगळ्या संसाराची काकूट काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावावरी पाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. सासनाच्या बाप्पा हांव तुका बटयता मंगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सुगंधरा जेजू ख्रिस्ताची पुढे निर्गत देव आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणापासून पायांच्या थाईस जाग्यार राईट पायाच्या जाग्यार लागी कोणाक खिन्न उलोप आसा थंयसर जेजू तुका याकडे आपण आसा. जेजू तुका स्पर्श करनासा. विशेष या आखरेच्या कणांत मागया हर एका गरजा पासून कितले जणांनी आमच्या लगे मागोंक सांगला कितले जण आमच्या मागण्याची गरज आसा सगळ्यांक समयाच्या ता समर्पण दिवन मागया. सिरिल फर्नांडिस, फियोना अल्फोन्सो, Maria Lobo, Priscilla de Souza, Julian Mascarenas, Lily Furtado, Rachel, Rocky, Lisa आणि कितल्या जणांपासून मागोंक सांगला समयाच्या समर्पण दिवया. नीमा डिसोजा, ज्योति क्रास्ता, लॉरेन्सिया फर्नांडिस माग्या तशेच कितल्या जणांनी पिटिशनां केल्या. रिना मेळ्या बहिणीच्या सगळ्यो गरजो समयाच्या तान भेटून दिवया. एक बहीण विक्की मेळ्या भावा पासून मागून आसा बरें काम मेळच्या पासून समयाच्या तान समर्पण दिवया. Ezekiel 36:27 आणि 27 आज विशेष
ताका एक मासाचे काळीज सोमी फाव करून दी. आज ताच्या कायद्या फर्माने चलोवंक सोमी ताका कृपा लाभोवन दी. ताची कूड देवाचे मंदिर, देवाचो ताचे तेर येता, हर एक काळसा येता सुटका मेळच्या पासून मागया. समर्पण दिव्या आलीस म्हणली बहीण, समर्पण दिव्या लंग्साच्या समस्येत कष्ट नसा सोम्याच्या समर्पण दिव्या. शेल्डन म्हणल्या भावाच्या सगळ्या गरजांपासून मागया एक भाव इन्क्रिमेंटापासून मागून असा सोम्याच्या समर्पण दी. एक बहीण तांच्या कुटुंबात जे कितें मिसअंडरस्टँडिंग जाला त्या मिसअंडरस्टँडिंग सुटका मेळच्या पासून मार्क 4:22 कंचे काळ कंत सा ते उगडापे जायनसा रावचे ना. जॉन 16:13 विशेष तो स्वतःचो पवित्रत्व तांच्या देवान येवन दी आणि सत असा ते उगडापे करून दी. मागे विशेष फादर अलोशियस सॅन्टियागो अंगमाली एका हॉस्पिटलात ऍडमिट जाला. ताचे रेटिनोपॅथी सर्जरी असा. मागया सोमी ताका स्पर्श करून दी. मागया विशेष जेरोम म्हणल्या भावाक लिव्हर कॅन्सर पिडेन कष्ट नसा आणि जॉन्डिस पिडा जाल्या सोम्याच्या समर्पण दिव्या. आयरन म्हणल्या भुरग्याक विशेष हरिय कसकत काय सुटका मेळच्या पासून मागया. लेना आणि कर्मा आणि कितले भुरग्यांच्या देण्यापासून मागून असा. सारा म्हणले बहीण डिप्रेशन असा. अल्गर, हेनरी, मेलरॉय, ईडन, शरीन कामापासून मागून असतात सोम्याच्या समर्पण दिव्या. एका बहिणीचे घराचे कन्स्ट्रक्शनचे काम एका कारणापासून रावला आणि एका कुटुंबात घराचे काम सुरू केले अर्ध्या रावला की ते डॉक्युमेंटचे समस्या असतात सोम्याच्या समर्पण देऊन मागया. एका बहीण मागून असतात त्यांचे बिल्डिंग रिडेव्हलपमेंटचे काम वेगळेचे वेगळे जावचे पासून रेनॉल्ड्स म्हणल्या भावाक सोम्याच्या समर्पण दिव्या. पायात असलेली रॅशस कंप्लीटली गुण जावचे पासून अपोलिन म्हणल्या बहिणीचे नी पेन आता सुटका मेळचे पासून मागया समर्पण दिन. विशेष मेल्सी रॉड्रिगस सोम्याच्या समर्पण दिव्या. राईना, जियाना, जानिक, विजय, हिल्डा, जितेश, अरुण वाज, क्रिस्टल, डेरिल, दिशा, हॅडली, डॉमिनिक, इवेत, गीता, रोश, आयरन, जेसिंता, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, जेनेसिया, जिशेल, सिंड्रेला, जेम्स, जूलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, किशोर, वीडा, कॅल्विन, कॅटलिन, लारिसा, जॉयस्टन, लिगोरी, ज्योती, लीना, मेल्विन, शॅरल, सोनल, टेरेसा, लीना वाज, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, लेतिशा, हेनरी, मार्गरेट, क्रिस्टन, मिल्बर्न, मारिया फेराओ, मेरी डिसोजा, नॅन्सी डेसा, नॅन्सी लोबो, प्रदीप, प्रवीण, प्रिया, अनिल, अग्नेलो, प्रिया, विल्सन, प्रिन्सन, विन्स्टन, वायलेट, टिन्ना, अल्गर, गिल्बर्ट, शारोन, सिरिल, कॅसी, सिरिल लोबो, सिल्विया, सान्सिया, आयरन, ऑस्टिन, तारा, विक्टर, विटा, रीना, अरुण, टेरेसा, काश्मीर, ट्रॅव्हल आणि कितली भाऊ बहिणी या असतात. आज जाऊन एका घरात दोघा तेगा जण तुम्ही जॉईन जाऊन मागून असतात. या गेलत्या अर्ध्या घंट्यात दिंबेर पडून मागून असतात. दोन्ही हात वैर बाऱ्या समर्पण दिव्या. आमच्या अख्खी पॉईंट सभा आमच्या बोबाग्या भाव सभा सगळ्या बिस्पांक काढला यासाठी भाव धरबणी सगळ्या लायकांक हे सगळी मागण्यासोबत आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टरांक तसेच समर्पण दिव्या या सगळ्या मागण्यासोबत गरज हर एका दिसा या मागण्यात जॉईन जातला. मॉर्निंग मना मागण्यात जॉईन जातला. हर एकला समाजाचं समर्पण दिव्या. या 3 वर्षांनी कितल्याच जणांक सोम्याने या मागण्यासोबत मुखांतर आपडला स्पर्श केला. कितल्याच जणांचे आत्मिक तसे कोडीची भलायकी कोडाचे बरेपण देवान फावो केला. समर्पण दिव्या आणि सड लोकांक सुवार्ता प्रगट करून या टीमाक भोळ गटाई भाव करचे बसवत आणि सड युवता आणि सड लोकांक देणाने बरचे बसवत. आज मागण्या या मागण्यासोबत मक्का संसाराच्या कोणशाने सुवार्ता प्रगट करची कृपा देव आमकां लाभोवन कितली गरजेबद्दल कितले जण रडून आता विंगड समस्या अडचणी संपडल्यान आज तांच्या कष्टांक स्पंदन जावं या जमतेक कृपा लाभोवचे पासून दोन्ही हात रुबान सांगाता म्हणून येवता 3 फाटी गट्टे तळान रिपीट करूया.
Matthew 19:26 Matthew जेजू तांचेर आपली दीस लावून आलो ते साध्य होई देवाक सर सांगते साध्य Matthew 19:26 जेजू तांचेर आपली दीस लावून आलो मनुष्यान त्या साध्य होई देव सांगते साध्य Matthew 19:26 जेजू तांचेर आपली दीस लावून आलो त्या साध्य होई देवाक सर सांगते साध्य सगळी सांगाता म्हणून घट्ट तळानुसार या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून आमच्या सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापासून सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता आमच्या सगळ्या संसाराची भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आमच्या सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता सगळ्या संसाराची काकूळ कर हालेलुया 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 तुझे आशीर्वाद देवाने नमान मरिया पर पेन बरले सुमित तू सदैव आणि सदैव तुझ्या कष्ट फळ जेजू महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्रत्म्या Praise the Lord. Praise the Lord. Thank you, brother. विशेष सरान कोणाक टेस्टमनी दिवंक साथ या कोणाक पेटिशन दरुक साथ 9900332411 या नंबराक 9900332411 या नंबराक तुम्ही व्हॉट्सअप चेर मेसेज धाडा टेस्टमनी रेकॉर्ड करून धाडा आणि तशेंच कोणाक म्हज्या लागीं उलोवंक आसा जाल्यार तुम्ही मेसेज धाडा हांव तुमच्या मेसेजीक हांव तुमकां जाप दितलो तशेंच हर एका दिसा सांजेर आमची इंटरसेशन आसा कुवेटचो टायम 7:30 ta 8:30 इंडियाचो टायम 10 ta 11 वरां राती दुबयचो टायम 8:30 ta 9:30 ओके हर एका दिसा तुम्ही जॉईन जाया हेरांक तुम्ही सांगा कोण तुम्ही युट्यूबवर तावन या मग्न ऐकत आसात आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि हेरांक शेअर करा तितलेंच न्ही तुम्ही आम्ही हर एकल्याक समयान आपयला सुवार्ता प्रकट करूं हर एका दिसा एटलिस्ट 10 जणांक हे लिंक तुम्ही धाडून दिया आणि आम्ही सांगता मेळून सुवार्तेचे साक्षीदार जाऊया देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावानीन कृपान बरों दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. Thank you, brother, for strengthening us. Thank you, brother. Praise the Lord. Praise the Lord.